हेलो फ्रेंड्स, वी हैव फिनिश्ड फर्स्ट यूनिट कंप्लीटली एंड टू टॉपिक्स फ्रॉम द सेकेंड यूनिट टिल डेट. नाउ टुडे वी आर गोइंग टू थिंक about the third topic of the second unit. It is a poem, The Twins. This poem is composed by or written by Henry Sambrook Lee. Henry Sambrook Lee. This is a humorous poem about a pair of twin brothers. Humorous means having or showing a sense of humor or feel of amusement. Vidyarthi Mitraho, ह्युमरस या शब्दाचा अर्थ साधारणपणे आपण एखादी गोष्ट विनोद बुद्धीने घेणे किंवा एखादा प्रसंग विनोदाने भरलेला असणे किंवा लोकांना हसू फुटेल याला हास्यास्पद असंही म्हणू शकतो आपण. अशा प्रकारचा एखादा प्रसंग त्याचं वर्णन करणे याला आपण ह्युमरस टॉपिक असं म्हणतो. अशा पद्धतीचा एक टॉपिक या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. जस्ट एन्जॉय द पोएम द ट्विन्स. नाउ फ्रेंड्स, open your books on page number 57. Page number 57. On page number 57, there is warming up section of this poem, The Twins. Just I have told you this is a humorous poem. On page number 57, some ideas are given there related to this poem. Just chit chat. Page number 57. The first one is given there. The meaning of this word, the twins. Two babies born at the same time are called twins. Now, once again, try to think what is means by twins. Two babies born at the same time are called twins. Now, three words are given there. The first one is the twins, and other three words are given there. The first one is triplets. Triplets means three babies born at the same time. Quadruplets means four babies born at the same time. And the last one is quintuplets. Quintuplets means five babies born at the same time.
these words are only given to clear the concept of the words. Twins, triplets, quadruplets and quintuplets. Now, one thing is given for you. Imagine, you have to imagine. Imagine you had an identical twin, twin brother or twin sister. Imagine and share with your classmates. What pranks? Pranks means mischievous tricks. Apan yala gamti jamti, chashta maskari, thatta asha prakarcha vichar karu shakto. Share with your classmates what pranks you too would play on your friends, elders, in the family and even in school. आपल्या सारख्या दिसण्याचा similarity or resemblance, likeness अशा शब्द आपण त्याच्यासाठी वापरू शकतो. जे ट्विन्स आहेत आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हे आउटवर्डली अपेरन्स त्यांचं दिसणं जे आहे आपण म्हणतोय ते सेम टू सेम असतं. त्यालाच एक तीन इंग्रजीमध्ये शब्द आपल्या पुस्तकामध्ये वापरलेले आहेत, सिमिलॅरिटी, लाइकनेस और रिझेम्ब्लन्स. शब्द लक्षात ठेवायचे, सिमिलॅरिटी, लाइकनेस और रिझेम्ब्लन्स. तुम्ही स्वतः एक जुळे आहात असं इमॅजिन करायचं आणि आपल्या घरी किंवा शाळेमध्ये आपल्या सारखेपणाचा म्हणजे आपला भाऊ किंवा बहीण यांच्या सारखेपणाच्या काय गमती जमती होत आहेत त्या आपल्याला लिहून काढायच्या आहेत, त्याच्यावरती विचार करायचा आहे. जस्ट राईट टू थ्री प्रँक्स और टू थ्री थिंग्स, इन्सिडेंट्स, युअर मेमरीज रिलेटेड टू धिस रिझेम्ब्लन्स और सिमिलॅरिटी. ओके, नाउ ऑन पेज नंबर 57 सम मोर आयडियाज वी हॅव टू क्लिअर, सम मोर कन्सेप्ट वी हॅव टू थिंक अबाउट. द फर्स्ट वन इज दॅट स्टडी द फॉलोइंग पेअर्स और ग्रुप्स. सम ग्रुप्स और सम पेअर ऑफ वर्ड्स आर गिवन ऑन दिस पेज. जस्ट आय रीड, कप अँड सॉसर, needle and thread, birds and beasts, etc. Now, these pair, cup and saucer, or these pairs or group of words are called collocation. This is also a new concept. Collocation means pairs or groups of words. They are generally used at a time or mostly with each other. So it is called collocation. Collocation means, once again think that, pairs or groups of words. Now, some exercise is given there. In the class, what we do? We read these pairs and we ask students, try to fill in the blanks or try to match the words. But now, we are not in the class. So, I don't ask you to fill these blanks, blank places, but just I myself try this. Now, some words are given there in the brackets.
what we have to do? We have to insert the proper words from the brackets. Now, look on page number 57. The first word is given there, absolutely. We have to choose the correct pair for it, absolutely necessary. Cannot afford formal clothes. Job interview. Pass time. Generally, we call it time plus, time pass. But here it is pass time. Accept defeat. Early morning. Catch a cold. This is a phrase. Leading role. And the last one is that joint owners. One restriction is there. We have to choose these words from the brackets. So we have to choose these words from the given words. We are not allowed to write words of our own. So once again, here these words, or try to understand this exercise. Absolutely necessary, cannot afford, formal clothes, job interview, pass time, accept defeat, early morning, catch a cold, leading role, and joint owners. Now another exercise is given there in this warming up session. What is this? It is going to introduce new concept once again. In the 9th standard also, we had think about this. Now just look at the board. It is called poetic device. Poetic device. Now, what is given there? In the poetic device, we have to think about a figure of speech. Figure of speech. Figure of speech means, in Marathi, आपल्या मराठी मध्ये सुद्धा याला आपण अलंकार, भाषेचे अलंकार असं म्हणतो. भाषा समृद्ध होण्यासाठी, नेमकी भावना भाषेतून समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी, भाषा सौंदर्य वाढवण्यासाठी अशा प्रकारच्या अलंकाराचा वापर भाषेमध्ये केला जातो, काव्यामध्ये केला जातो, एखाद्या धड्यामध्ये केला जातो. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी तो एक मुद्दा समजून घेणं आवश्यक आहे, याला आपण इंग्रजीमध्ये आपल्या या लँग्वेजमध्ये फिगर ऑफ स्पीच असं म्हणतोय. मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं की ही पोएम ह्युमरस आहे, गमती जमती करणारी आहे, या ठिकाणी विनोदबुद्धीचा वापर केलेला आहे. त्यामुळे एक या ठिकाणी अलंकार जो वापरलेला आहे त्याच्यावरती आपण विचार करू आणि मग पुढे पोएमकडे जाऊयात. आता याच्यामध्ये बोर्डवर लिहिलेले जे 3 शब्द आहेत ते मी सुरुवातीला वाचतो, त्याच्यावर आपण विचार करू आणि मग पुढे जाऊ. एक्झागरेशन, ओव्हर स्टेटमेंट अँड हायपरबल. व्हॉट इज गिवन देअर? अतिशयोक्ती मराठीमध्ये आपण त्याला म्हणूया. कोणतीही गोष्ट जी घडलेली आहे किंवा एखादा प्रसंग घडलेला आहे तो रंगवून सांगणं, त्याच्यामध्ये आपल्या मनाच्या काही गोष्टी जोडणं, लोकांचा विश्वास बसणार नाही अशा पद्धतीने सांगणं, याला आपण अतिशयोक्ती असं म्हणणार आहे. यालाच साध्या गोष्टीमध्ये ओव्हर स्टेटमेंट म्हटलेलं आहे.
यालाच आपण एक्झॅगरेशन असं म्हणतोय आणि त्यालाच हायपरबल असेही म्हटलं जातं. आता याच्यामध्ये आपल्याला दिलेलं आहे त्याने काय दिलेले एक्झाम्पल्स दिलेले. जस्ट आय विल रीड टू एक्झाम्पल्स, यू कॅन अंडरस्टँड द कन्सेप्ट ऑफ एक्झॅगरेशन और ओव्हर स्टेटमेंट और हायपरबल. शी इज थिन एज अ पिन. वन्स अगेन लिसन. शी इज थिन एज अ पिन. आता इथं तुमच्या लक्षात येईल एखादी व्यक्ती कुणी अगदीच जी पिन आपण म्हणतोय टाचणी आपण म्हणतोय त्याच्या इतकी बारीक किंवा सडपात्र असू शकत नाही आहे. पण एखादी व्यक्ती जी बारीक आहे किंवा सडपात्र आहे त्याला अतिशयोक्तीचा वापर करून त्याने सांगितलेला आहे शी इज थिन एज अ पिन. अनदर एक्झाम्पल, ही हॅज अ पी साइज्ड ब्रेन. ही हॅज अ पी साइज्ड ब्रेन. एखाद्याचा ब्रेन मेंदू कोणाचाही वाटाण्या एवढा असू शकत नाहीये, पण कमी बुद्धीचा बुद्धीचा कमी वापर करणारा मठ्ठ अशा एखाद्या व्यक्तीला त्याने या ठिकाणी एक उपमा दिलेली आहे आणि म्हटलेले ही हॅज अ पी साइज्ड ब्रेन. अनदर एक्झाम्पल इज गिवन देअर, माय शूज आर किलिंग मी. माय शूज आर किलिंग मी. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपले जर नवीन शूज असतील ते कधीतरी आपल्या पायाला रुततात, आपल्या पायाला ते चावतात असं म्हणतो आपण. पण याचा अर्थ त्याने काय सांगितलेला आहे, माय शूज आर किलिंग मी. दिस इज ऑल्सो एन एक्झाम्पल ऑफ एक्झॅगरेशन. अतिशयोक्तीचा वापर इथं आपल्याला केल्याचं दिसून येतो. आता याच पेज नंबरवरती पेज नंबर 57 आपण वॉर्मिंग अप करतोय. आपण एक्झॅगरेशन समजून घेतोय, अतिशयोक्तीची उदाहरणं पाहतोय. कशासाठी? तर आपल्याला पुढची जी पोएम शिकायची आहे म्हणजे इथं द ट्विन्स, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिशयोक्तीचा वापर केलेला आहे. हायपरबल, धिस फिगर ऑफ स्पीच इज यूज्ड इन धिस पोएम. देर आर ऑल्सो सम वर्ड्स गिवन इन द ब्रॅकेट. सम सेंटेन्सेस आर गिवन ऑन धिस पेज एंड वी हॅव टू फील द ब्लँक प्लेसेस वन्स अगेन. बट नाऊ आय एम गोइंग टू कम्प्लीट धिस. आय एम गोइंग टू रीड दीज सेंटेन्सेस फिलिंग द ब्लँक प्लेसेस विथ द प्रॉपर वर्ड्स गिवन इन द ब्रॅकेट्स. यू जस्ट लिसन, थिंक अबाउट इट अँड राईट धिस एक्झरसाइज इन युअर नोटबुक ऑन पेज नंबर 57. शी वेप्ट डॉट्स ऑफ टीयर्स. शी वेप्ट एन ओशन ऑफ टीयर्स. एखादी व्यक्ती जास्त रडली तर किती रडली हे त्याने सांगितलंय. याला त्याने ओशन ऑफ टीयर्स म्हटलेलं आहे, म्हणजे अश्रूंचा महापूर सागर तयार झालेला आहे. म्हणजे इथं अतिशयोक्ती आहे हे तुमच्या लक्षात येईल. आता मी सगळी वाक्य वन बाय वन क्रमाने वाचतो. सगळी एक्झाम्पल्स ही अतिशयोक्तीची आहेत, लक्षपूर्वक ऐका. She wept an ocean of tears. The hungry man ate a ton of food. He runs faster than a horse. I am freezing to death. I shall come over in just a second. I shall
come over in just a second. All these examples are the examples of exaggeration, overstatement or hyperbole. म्हणजे अतिशयोक्ती या पोएम मध्ये कशी वापरलेली आहे त्याची काही एक्झाम्पल्स आहे. नाउ टर्न द पेज अँड लुक ऑन पेज नंबर 58. पेज नंबर 58 देर आर फोर स्टॅन्झाज इन दिस पोएम. फोर स्टॅन्झाज. नाउ टुडे वी आर गोइंग टू थिंक ओनली अबाउट अ फर्स्ट स्टॅन्झा. वॉट इज द फर्स्ट स्टॅन्झा? जस्ट आय विल रीड दिस स्टॅन्झा. लिसन केअरफुली. द नेम ऑफ द पोएम इज द ट्विन्स. द ट्विन्स ऑन पेज नंबर 58. In form and feature, face and limb. In form and feature, face and limb, I grew so like my brother. In form and feature, face and limb, I grew so like my brother that folks got taking me for him and each for one another. That folks got taking me for him and each for one another. It puzzled all our kith and kin. It puzzled all our kith and kin. It reached a fearful pitch. For one of us was born a twin, yet not a soul knew which. Yet not a soul knew which. Now try to understand that the narrator was one of a pair of the twins. Right from birth, they have same appearance. Form and feature means structure and appearance. Physically, they are same. We called it likeness, resemblance, similarity, same to same. दोघेही भाऊ दिसायला एकसारखे शरीराने आणि दिसण्यामध्ये एकसारखे. In form and feature, face and limb, I grew so like my brother that folks got taking me for him. ही कुठली गोष्ट सांगतोय आपल्याला नॅरेटर? हा जो स्पीकर आहे या पोएम मधला तो आपल्याला कोणती गोष्ट सांगतोय? दॅट हॅपन्ड इन होम. त्याच्या घरामध्ये जी काही घटना घडलेली आहे ती सुरुवातीला आपल्याला सांगतोय. That folks got taking me for him. Folks means people. Taking means here mistaking. लोकांची mistake होते. नजर चुकीने लोक एकाला दुसरं आणि दुसऱ्याला एक असं समजतात. म्हणजेच काय? तर जो speaker आहे या poem मधला, आपला नॅरेटर आहे जो आपल्याला कथा सांगतोय, त्याला त्याचा भाऊ समजतायत आणि त्याच्या भावाला नॅरेटर समजतायत. याला मिसटेकिंग म्हटलेलं आहे. इट पझल्ड ऑल अवर किथ अँड किन. किथ अँड किन मीन्स द रिलेटिव्ह अँड फ्रेंड्स. पझल्ड मीन्स कन्फ्युज्ड. याने आमच्या नातेवाईकांचा आणि मित्रांचा पण गोंधळ होतो. त्यांच्या लक्षात येत नाहीये की नॅरेटर कोण आहे आणि त्याचा भाऊ कोण आहे. इट पझल्ड ऑल अवर किथ अँड किन.
इट रीच्ड अ फियरफुल पिच. फियरफुल पिच, पिच मीन्स लिमिट, हाइट. एकदा तर कळसच झाला असं ते आपल्याला या ठिकाणी सांगतात. म्हणजे ही गंमत होण्याची खूप मोठी गोष्ट झाली. काय झालं? फॉर वन ऑफ अस वॉज बॉर्न अ ट्विन. आमच्यापैकी दोघे ट्विन म्हणून, जुळे म्हणून जन्माला आले आणि गडबड काय झाली? येट नॉट अ सोल न्यू विच. आपल्या प्रत्येक माणसाच्या व्यक्तीच्या शरीरामध्ये आपण मानतो एक जीव आहे, एक आत्मा आहे. आणि नॅरेटरला अतिशयोक्ती बघा, या ठिकाणी एक्झागरेशन बघा. नॅरेटर असं सांगतोय की कदाचित जन्म झाल्यानंतर आम्ही दिसायला सारखे म्हणून गोंधळतोय असं नाहीये, तर जन्मापूर्वी सुद्धा आमच्या आत्म्यांची सुद्धा आदला बदल झालेली असेल असं मला वाटतं असं तो इमॅजिन करतोय. हा स्पीकर या पोएम मधला इमॅजिन करतोय की आमच्या जन्मापूर्वी कदाचित ह्या गोष्टी घडायला सुरुवात झालेली असेल. आणि म्हणून याला त्याने हाईट म्हटलेलं आहे, लिमिट म्हटलेलं आहे, की जे आपल्याला जन्मापूर्वीपासून हा पाठलाग यांचा चालू आहे एकमेकांचा. इट मीन्स द पीपल बिगॅन मिस्टेकिंग वन फॉर द अदर बाय देअर बर्थ. ऑल रिलेटिव्स अँड फ्रेंड्स वेर कन्फ्यूज्ड, वेर पझल्ड. नो वन न्यू हू वॉज हू. दे डोंट नो हू वॉज हू. ते कोण आहेत ते एकमेकांना प्रूव्ह करू शकत नाहीत, सांगू शकत नाहीयेत. धिस इज युअर फर्स्ट स्टॅन्झा. नाऊ वी आर गोइंग टुवर्ड्स द सेकंड स्टॅन्झा ऑफ धिस पोएम. नाऊ जस्ट लिसन सेकंड स्टॅन्झा वन्स अगेन. वन डे टू मेक द मॅटर वर्स, बिफोर आवर नेम्स वेअर फिक्स्ड, as we were being washed by nurse, we got completely mixed. And thus, you see, by fate's decree, or rather nurse's whim, my brother John got christened me, and I got christened him. हा इन्सिडेंट कुठला आहे? आपल्या पहिल्या स्टॅन्झामध्ये आपण लक्षात घेतलं, होम त्यांच्या घरामध्ये जन्माच्या वेळची गोष्ट काय. आता आपल्याला लक्षात घ्यायचंय क्रिस्टनिंग सेरेमनी म्हणजे आपल्याला नामकरण सोहळा, एखाद्याचं आपण नाव ठेवतो. त्या दिवशीची एक गोष्ट, त्या दिवशीची एक गंमत त्याने आपल्याला या ठिकाणी सांगितलेली आहे. या ठिकाणी क्रिस्टनिंग सेरेमनी म्हणजे नामकरण सोहळ्यामध्ये घडलेली गोष्ट, याच्यामध्ये पण एक्झागरेशन आहे. बिकॉज धिस पोएम इज अ ह्युमरस पोएम. जस्ट लिसन वन्स अगेन. वन डे टू मेक द मॅटर वर्स. एकदा तर गंमत झाली. वर्स मीन्स अ फिअरफुल पिच. काय गंमत झाली? बिफोर आवर नेम्स वेअर फिक्स्ड. बिफोर फिक्सिंग देअर नेम्स व्हॉट वॉज डन? एज वी वेअर बीइंग वॉश्ड बाय नर्स वी गॉट कम्प्लीटली मिक्स्ड. नर्सेस वेअर वॉशिंग दीज टू बेबीज अँड while washing they mixed, they exchanged these babies, and thus you see by fate's decree. Fate's decree means order of
डेस्टिनी नॅरेटर सांगतोय आमच्या नशिबानेच आमचं जे काही भाग्य आहे आमची जी डेस्टिनी आहे त्यानेच आमच्यामध्ये असा बदल घडवून आणलेला दिसतोय. बाय फेट्स डिक्री और रादर नर्सेस व्हीम. व्हीम मीन्स अ सडन चेंज ऑफ माइंड. मराठीमध्ये आपण त्याला लहर वगैरे असं म्हणतो. म्हणजे एक जस्ट गंमत, डोक्यामध्ये काहीतरी एक विचार आला आणि त्या गडबडीमध्ये या दोन्ही बालकांची अदलाबदल झाली असं इमॅजिन करतोय पोएट, असं इमॅजिन करतोय आपला स्पीकर या पोएमचा नॅरेटर. अँड दस यू सी बाय फेट्स डिक्री और रादर नर्सेस व्हीम माय ब्रदर जॉन गॉट क्रिस्टन्ड मी अँड आय गॉट क्रिस्टन्ड हिम. जस्ट व्हॉट हॅपन इफ वी थिंक द कॅरेक्टर ए इज द नॅरेटर और स्पीकर मीन्स द नेम जॉन इज इंटेंडेड फॉर धिस कॅरेक्टर ए. धिस कॅरेक्टर बी इज द ब्रदर ऑफ स्पीकर बट द नेम ऑफ धिस नॅरेटर went to brother John. Brother John's intended name or fixed name was not this. It may be XYZ, we think. But he got the name John. Why? The poet told us that it is because of Fate's decree or नर्सेस व्हीम. दे वेर एक्सचेंज्ड, टोटली एक्सचेंज्ड अँड सो देअर नेम्स वेर ऑल्सो एक्सचेंज्ड. वन्स अगेन आय मस्ट रिमेंबर यू ट्राय टू थिंक अबाउट द एक्झागरेशन. धिस इज अ ह्युमरस पोएम. वॉट डू वी लर्न इन दीज टू स्टांजाज. जस्ट revise once again. The narrator was one of a pair of twins right from his birth. The poet and his brother were same. Their appearance was same. And because of this likeness, because of this resemblance, similarity, they were exchanged their name too. Their folk means their kith and kin means their relatives puzzled, confused so many times. They were completely mixed with their names, bodies and souls. Is it okay? We will learn remaining two stanzas afterwards or in the next session. Thank you.